नमस्कार, एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे फरसबीची भाजी. इथे मी फरसबी धुवून कापून घेतली आहे. 5 छोटे चमचे शेंगदाणे पाण्यात अर्धा तासासाठी भिजत ठेवायचे आहेत. हे भिजवलेले शेंगदाणे खलबत्त्यात जाडसर कुटायचे आहेत. शेंगदाणे कुटताना त्याची सालं वेगळी होतात, ती काढून टाकायची आहेत. गरम कढाईमध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. एक कापून घेतलेला बटाटा घालायचा आहे. बटाटा 2 मिनिट भाजून घ्यायचा आहे. बटाटा भाजल्यानंतर कापलेली फरसबी कढईत घालायची आहे. बटाटा आणि फरसबी 2-3 मिनटं चांगली भाजून घ्यायची आहे. छान भाजल्यानंतर एका ताटात काढून घ्यायची आहे. आता कढईमध्ये 5 चमचे तेल घालायचं आहे. बारीक कुटून घेतलेल्या 5-6 मिरच्या घालायच्या आहेत. आता यात एक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता यात पाण्यात भिजवून ठेवलेले आणि कुटून घेतलेले शेंगदाणे घालायचे आहेत. अर्धा चमचा हळद घातली आहे. पाऊण चमचा मीठ घातलं आहे. आता फरसबी आणि बटाटा घालून घ्यायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता भाजीमध्ये पाव ग्लास पाणी घालायचं आहे. झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी मंद गॅसवर शिजवायचं आहे. भाजी शिजली आहे. आता यात 5 चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. दोन चिमटीमध्ये मावेल एवढी साखर घालायची आहे. भाजी चांगली परतून घ्यायची आहे. आता यात 6 चमचे ताजं खोवलेलं खोबरं घालायचं आहे. आता फरसबीची भाजी तयार आहे. माझी रिक्वेस्ट आहे की तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करा.